दादा नमस्कार. नमस्कार. काय नाव तुमचं? बाबुराव नागोई कोकरे. काय त्रास होता तुम्हाला? स्टोनचं धोका होता काढायचं. अच्छा, किती एम एमचा खडा होता सोनोग्राफीमध्ये? पहिल्या सोनोग्राफीमध्ये 17.5 सांगितलेला. बरं. पुन्हा तुमच्याकडे आयुर्वेदिक औषध घ्यायला लागल्यानंतर तो थोडा वेगळाच गेला. हां. परत 13 mm झाल्यानंतर तो किडनीतून डायरेक्ट लघवीच्या पाईप झाला. हे औषध तुमचं काय आमच्या त्या 5 प्रकारच्या गोळ्या पावडर 2 प्रकारची खाल्ल्यानंतर तो आला बाहेर. बरं. किती दिवसात खडा पडला? खडा तरी 2 महिन्यात पडला घेतो. पूर्ण 2 महिने तुटक औषध खातो, एकसारखं खात नव्हतो. बरं. आता हे शेवटचं एकसारखं खाल्ल्यानंतर? हा, हे शेवटचं लास्टला खाल्लं ना औषध 5 दिवसाचं. हां. त्यावेळी थोडा त्रास झाला पडता वेळी, लघवी झोंबायची. बरं. आणि हा पूर्ण खडा पडला? पडला. ठीक आहे, थँक्यू.